विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. गेले 2-3 दिवस झाले मी कॉमेंट बघतोय, त्यातले काही कॉमेंट मी फळ्यावर लिहिलेत. बघा, ही सबस्क्रायबरची नाव आहेत, मी पूर्ण नावं लिहिलेली नाही आहे. चला ठीक आहे, ABCD म्हणूया आपण रँडमली. तर हा सबस्क्रायबर काय लिहिले कॉमेंट की मनस्थिती उरलीच नाही आहे त्याच्यात अभ्यासाची. बघा, नेक्स्ट काय, स्टडी होतच नाही आहे. नेक्स्ट, बोर्ड करू की CET करू. अरे बोर्ड कर किंवा CET कर, काहीतरी कर ना, पण नाही. नेक्स्ट, कन्फ्युजन. हेच कन्फ्युजन आहे. कन्फ्युजन काय माहिती आहे का, कन्फ्युजन का निर्माण झालं तुम्हाला माहिती आहे का? 10th स्टँडर्डची एक्झाम कॅन्सल झाली म्हणून. वाटत नव्हतं बोर्ड कॅन्सल होईल ना, पण झालं ना, मग आशा वाटते की आपली 12th पण कॅन्सल होईल. ओके, पुन्हा आशा वाटायला लागेल CET पण कॅन्सल होईल. पुन्हा असं वाटायला लागेल 4 वर्षात एकदा डिग्री देऊन टाका. बरोबर ना? बरोबर ना? असं शक्य आहे का सांगा? नाही आहे शक्य, लक्षात घ्या. अजून एक कॉमेंट, हे तर कॉमेंट काय, कंटाळा आलाय. हा, कंटाळा आलाय, ठीक आहे. सिरियसनेस येतच नाही आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, आता इथं सागर चुकून नाव लिहिलं मी, सबका यही हाल है. हा, सगळ्यांचं अशीच हालत आहे असं तुम्हाला वाटतंय. बरोबर आहे. आता मी जर तुम्हाला म्हटलं बाळांनो, बघा आता मी काय सांगतोय, सगळ्यांची अशी हालत नाही आहे बाळांनो. माझं काय म्हणणं आहे ते नीट ऐकून घ्या, लक्षात घ्या. हा, जे आहेत एकदम काय म्हणूया आपण, चांगली परिस्थिती आहे मुलांची, आई वडील श्रीमंत आहे, दोघेही जॉब करतायत, गव्हर्नमेंट जॉब आहे किंवा ठीक आहे वेल सेटल्ड आहेत म्हणूया आपण, अशा मुलांना कधीच काही प्रॉब्लेम येत नाही, लक्षात घ्या. पण असं जर तुम्हाला कोणी म्हणलं, समजा एखाद्याची परिस्थिती नाही आहे चांगली आणि म्हणलं तू चांगले मार्क मिळवून दाखव, 4 वर्षाची इंजिनिअरिंगची फी भरतो मी, कराल ना अभ्यास त्यावेळेस? मग कराल ना, सांगा बघू? ओके, करणारच ना. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमची परिस्थिती बदलायची आहे. तुम्हाला बेस्ट कॉलेज मिळाल्यानंतरच ते पॉसिबल होणार आहे. प्रायव्हेट कॉलेजच्या फीज अवाच्या सव्वा असतात, लक्षात घ्या. तुम्हाला TFWS मधूनच ऍडमिशन मिळवायचं आहे, नाहीतर पुढचं शिक्षण अवघड होईल. COEP सारखंच कॉलेज हवं आहे, मग कराल ना अभ्यास? तुम्हाला लक्षात आलं असेल मी हे बोलतोय ना, तुम्ही कालच लक्षात घ्या, जो स्टॉकवरती लक्षात घ्या, निशांत सरांचा व्हिडिओ मी बघितलाय. हा, नोटिफिकेशन मिळालं मी पहिल्यांदा बघितलाय. आणि मी, जगदाळे सर, माझा मुलगा मिळून आम्ही बघितलाय व्हिडिओ. तो व्हिडिओ बघितल्या निशांत सरांना व्हॉट्सअप मेसेज पण केला होता आणि एकाच मिनिटात त्यांचा रिप्लाय पण आला होता, लक्षात घ्या. स्ट्रगल म्हणजे काय आहे त्या व्हिडिओत कळतंय, लक्षात घ्या. बाळांनो, तुम्हाला अभ्यास करायचाच आहे. हा व्हिडिओ तो बघा, तुम्ही स्वतःहून बघा. आता मी जास्त सांगणार नाहीये. ऍक्च्युली एवढा स्ट्रगल आहे, एवढा स्ट्रगल होता त्यांच्या आयुष्यात, हे कालच कळालं बाळांनो. आणि त्यांच्याविषयी ऑलरेडी आम्ही त्यांचा बिग फॅन आहोतच. माझा मुलगा काय, मी काय, जगदाळे सर, कुठल्याही लेक्चर सरांचा आम्ही मिस करतच नाहीये, लक्षात घ्या. पण काल त्यांच्याविषयी आदर आणखीन वाढला. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय बाळांनो, ह्या गोष्टीत कशाला विचार करताय? काहीतरी ठरवा ना की करायचं आहे आपल्याला काहीतरी. हा, काहीतरी करायचं आहे, यश मिळवून दाखवायचं आहे. हा, असेल परिस्थिती चांगली असेल, तुमच्याकडे सगळं मिळतंय तुम्हाला, पण तुमचं स्वतःचं आहे का? नाही ना. स्वतःचं काहीतरी निर्माण करायचं आहे ना तुम्हाला. तुमची स्वतःची ओळख तुम्हाला निर्माण करायची आहे. हा, करिअर म्हणजे काय, तेच आहे, लक्षात घ्या, की तुम्हाला तुमचं स्वतःचं सक्सेस मिळवायचंच आहे बाळांनो. मग आलं का लक्षात? मग इथून पुढं अशा कॉमेंट्स नको आहेत. हा, येतोय कंटाळा. आता तुम्हाला गंमत सांगू का, की हे न्यूज चॅनलमुळंच तुम्हाला तसं जाणवतंय किंवा वाटतंय ना एक्झाम पोस्टपोन होईल, कॅन्सल होईल, या सगळ्या गोष्टीमुळे कन्फ्युजन होतंय ना. पण मी तुम्हाला बऱ्याच वेळा काय सांगितलंय की तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जोपर्यंत अशी प्रॉपर कुठली न्यूज येत नाहीये तोपर्यंत तुम्हाला बोर्डचा स्टडी चालूच ठेवायचा आहे बाळांनो, सिरियसली. आणि अभ्यास होत नाहीये, हा होत नाहीये, ह्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो, बऱ्याच वेळा दिलंय मी. हे वेगळं नाही आहे, लक्षात घ्या. इथं प्रेझेंटेशन हवंय, इथं स्पीड हवंय, पण फॉर्म्युले एकच आहेत ना, सिलेबस एकच आहे ना. त्याच्यावर जेव्हा तुम्ही पहिल्यांदा, माझं म्हणणं आहे, याची प्रिपरेशन करा, डेरिव्हेशन परफेक्ट करा, आणि ते झाल्यानंतर मग तुम्ही MCQ कडे फोकस करा. मी एक ऑब्झर्व केलेलं सांगतो. 3-4 दिवस क्रॅश कोर्स सुरू आहे ना, मी एक ऑब्झर्व काय केलंय, मी असं ऑब्झर्व केलं की CET MCQ ची प्रॅक्टिस करायला घेतली ना आपण बाळांनो, की पट एक इंटरेस्ट येतो, मजा येते. शॉर्ट कॅल्क्युलेशन, पटकन कॅल्क्युलेशन, अप्रॉक्सिमेट आन्सर्स असतात, काही ट्रिक्स असतात, लक्षात घ्या. ओके, पण बोर्डला थोडासा कंटाळवाणा प्रकार आहे. इथं लिहावं लागतं स्टेप वाईज, त्यामुळं जिथं जे पाहिजे ते द्यावंच लागणार आहे. मग तुमच्या लक्षात आलंय की आपल्याला आता डेडिकेशन किंवा डेडिकेटेड राहून अभ्यास करायचा आहे.
ओके, काल मी तुम्हाला सांगतो, अलगेश सरांचा पण मी व्हिडिओ बघतो प्रत्येक, ते टॉपर्स वे जी ही सिरीज आहे ना बाळांनो, बेस्ट आहे. ओके, तुम्ही पण ती फॉलो कराच. सरांनी काल काय सांगितलं, मी COEPचं कट ऑफ तुम्ही पण बघितलं असेलच. ओके, आता माझ्यापर्यंत व्हिडिओ बघा, मुलांकडून नोटिफिकेशन येतात बरं का. आणि एक सांगू का तुम्हाला, लक्षात घ्या की इथं तुम्हाला अभ्यास करायचा आहे, म्हणजे आमच्यात काय कॉम्पिटिशन नाही आहे आणि तसा काय विचार पण तुम्ही आणू नका. लक्षात घ्या, आमच्यात खूप चांगलं रिलेशन आहे. मेन तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस ठेवा. म्हणजे मुलांकडूनच मला सरांचे व्हिडिओ येतात आणि मी आला की पटकन बघतोच. मेन पॉइंट काय आहे बघा, की COEP सारख्या कॉलेजमध्ये काही जरी झालं तरी अबॉव 99 पर्सेंटाईल, इव्हन CS साठी 99.9. आणि काल मी ऑब्झर्व केलं, 1000च्या खाली रँक असलं तरच COEPला ऍडमिशन मिळत आहे. ओके, आणि याच्यासाठी CS साठी तर आय थिंक टॉप 80 मध्ये तुमची रँक असली पाहिजे. महाराष्ट्रात टॉप 80 आहे ना, सोपं नाही आहे पण अवघड पण नाही आहे. तुम्ही चांगला अभ्यास करा. ओके, एक रोज 6-7 तास बसलंच पाहिजे बाळांनो. ओके, आणि 6-7 तास बसायचं आहे ना, सलग 6 तास बसणं कुणालाही शक्य होणार नाहीये. तुम्ही ही स्ट्रॅटेजी फॉलो करा ना. तुम्ही सलग निदान 50 मिनिटं बसा, 10 मिनिटाचा ब्रेक घ्या, गरजेचं आहे. पण त्या 50 मिनिटात बिलकुल टाइमपास नाही, बिलकुल नाही. आता मी तुम्हाला सांगू का, एक स्टडी पार्टनर पाहिजे, पण परिस्थिती इतकी वाईट आहे की मला नाही वाटत तुम्ही एकमेकांच्या मित्रांच्या घरी जाऊन अभ्यास करू शकाल म्हणून. ओके, सिरियसली जेव्हा परिस्थिती ठीकठाक होईल, आता किती दिवस लागेल आपण सांगू शकत नाही, पण एक चांगला पार्टनर हवा आहे. मी तुम्हाला सांगू का, आता मला जेव्हा क्रॅश कोर्ससाठी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत, प्रॉब्लेम सिलेक्ट करायचे आहेत, तर मी मनीषलाच घेऊन बसतो. आम्ही दोघं मिळून सॉल्व्ह करतो प्रॉब्लेम. लक्षात घ्या, पटपट होतात. तेच एकटं बसलं की जरा कंटाळा येतो बरं का, पण आता पर्याय नाहीये, आपल्याला एकट्यालाच अभ्यास करावा लागेल. मग ही स्ट्रॅटेजी फॉलो करा. 10 मिनिटाच्या ब्रेक नंतर पुन्हा 50 मिनिटाचा अभ्यास करा, परत 10 मिनिटाचा ब्रेक घ्या. ओके, 2-2.5 तास झालं की पुन्हा म्हटलं 10-15 मिनिटाचा एक्स्ट्रा ब्रेक घ्या. ओके, पण त्या ब्रेकमध्ये मोबाईलला हात लावू नका. इश्यू काय होतो माहितीये का, माझ्याच अनुभवातून सांगतो ना, 2 मिनिटं आपण चक्क मेसेज चेक करूया असं वाटतं आपल्याला, 2 मिनिटात फेसबुक बघूया किंवा म्हणूया इन्स्टावर अकाउंट नाही आहे माझं. ओके, किंवा तिकडे मी जास्त जात नाहीये. आपल्या चॅनलचा एक आहे सौरभ मोरे नावाचा मुलगा आहे, ते बघतो मी, त्याची लिंक देतो बरं का बाळांनो. मी कधी बोललो नाही त्याच्याबद्दल, पण तो एक हँडल करतोय आपलं एक इन्स्टावरती अकाउंट म्हणून आपण. मग मेन पॉईंट काय, 2 मिनिटं म्हणतो आपण, अर्धा तास कुठे जातो कळत नाही. इव्हन माझं सुद्धा युट्यूबवर सुद्धा एखादा व्हिडिओ आवडला की बघत जातो आपण ना, नेक्स्ट क्लिक करत जातो आणि 1 तासभर जातो. मग मधल्या ब्रेकमध्ये मोबाईलवर हात लावू नका. हे सगळी कारणं कॅन्सल होतील जेव्हा तुम्ही तुमचं एक टार्गेट डिसाईड कराल आणि तुमचं एक एम ठरवाल आणि ते मला मिळवायचं ही जिद्द तुमच्यात निर्माण होईल ना, तेव्हा असले प्रॉब्लेम काहीही येणार नाहीत. ओके, आता चॅनलवरती रोज संध्याकाळी आपण तुम्हाला काय करतोय की व्हिडिओ लेक्चरमध्ये 7 ते 8 वाजता एक लेक्चर मी प्रोव्हाइड करतोय. आणि आपण ठरवलंय काय की फिजिक्स 29 तारखेला आपण तुम्हाला पेपर देणार आहे. ऍक्च्युली तो चेक केला जात नाही माझ्याकडून, पण आपण एक ठरवूया ना की द्यायचंच आहे पेपर म्हणून, मग अभ्यास होईल ना. मग आपण काय ठरवलंय की सुपरपोजिशन ऑफ वेव्ह, सुपरपोजिशन ऑफ वेव्ह हा जो टॉपिक आहे ना, ओके, हा आपल्याला परफेक्ट करायचा आहे. 7 मार्काला ऑलमोस्ट आहे तो, आणि 4च प्रश्न येतात. काल मी व्हिडिओ दिले तरी परत सांगतो तुम्हाला. फॉर्मेशन ऑफ स्टेशनरी वेव्हज ऑन अ स्ट्रिंग, त्याच्यानंतर पाईपमध्ये पाईप ओपन असेल किंवा पाईप क्लोज्ड ॲट 1 असेल, आणि दुसरं व्हायब्रेशन ऑफ स्ट्रिंग आणि त्याचे असणारे लॉज. एवढेच प्रश्न तुम्हाला करायचे आहेत बाळांनो. हेच प्रश्न जास्तीत जास्त रिपीट होतात. इथं सगळे फॉर्म्युले आहेत. आता फॉर्म्युला म्हणलं ना बाळांनो, मी जस्ट 1-2 मिनिटं तुम्हाला एक फॉर्म्युला घेतोय बघा. म्हणजे माझी इच्छा काय, इथं मी जो तुम्हाला आता फॉर्म्युला एक्सप्लेन करेन, ओके, मी तुम्हाला त्याच्यावरती बेस्ड न्यूमेरिकल ची एक PDF जमलं तर डिस्क्रिप्शन मध्ये देईन तुम्हाला मी. ओके, बघा, स्ट्रिंगची जी फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आहे तिचा फॉर्म्युला असतो 1/2L √T/m. ओके, मग हे जे √T/m आहे ना, तो वेलॉसिटीचा फॉर्म्युला आहे. ओके, m म्हणजे लिनियर डेन्सिटी आहे. आता लिनियर डेन्सिटी म्हणजे मास पर युनिट लेंथ, बरोबर आहे, मास पर युनिट लेंथ. आता CET काय प्रकार असतो माहिती आहे का, मी PYQ घेतो बरं का, मला आठवते म्हणून. मी फॉर्म्युला चेंज कसा करतोय बघा, 1/2 लिहिलं मी, 1/2, आणि ब्रॅकेटमध्ये ML.
ब्रॅकेटमध्ये ML. बऱ्याच मला वाटेल फॉर्म्युला चुकलाय, पण नाही चुकला. कसं बघा, मी तुम्हाला सांगतो, नीट लक्ष द्या. बघा समजते का? बघा 1/2 L. L नको आहे मला, L रूटमध्ये लिहायचं आहे, म्हणजे रूटमध्ये मला L² लिहिलं पाहिजे ना. रूटच्या बाहेर मधली व्हॅल्यू आत गेली की स्क्वेअर होणार. स्मॉल m म्हणजे लिनियर डेन्सिटी, m/L. झालं का कॅन्सल? मिळाला हा फॉर्म्युला? करेक्ट आहे. आता परत सांगतो बघा, मास म्हणजे व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. आता वायर हा सिलेंडर आहे, मग सिलेंडरचा व्हॉल्यूम काय सांगा? πr²h. पण हाईट म्हणजे वायरची जी हाईट आहे ती म्हणजे लेंथ असणार आहे. ओके, πr² लेंथ इंटू डेन्सिटी अपॉन L. L ला L काय होणार? कॅन्सल. म्हणजे मला मिळालं काय? A इंटू क्रॉस सेक्शनल एरिया इंटू डेन्सिटी. मग फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला 1/2 L √A/ρ. बरोबर आहे. आता मी तुम्हाला सांगतो, सेम मटेरियल असेल, मटेरियल जर सेम असेल तर डेन्सिटी कॉन्स्टंट असणार ना. ओके, आता सेम मटेरियल आणि सेम टेन्शन असेल तर मी डायरेक्टली काय लिहितोय बघा, की सेम टेन्शन म्हटल्यावर T कॉन्स्टंट, सेम मटेरियल म्हटल्यावर ρ कॉन्स्टंट. त्यामुळे N इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू रेडियस. आता रेडियस कुठून आलं? एरिया म्हणजे πr², त्यातला पाय पण कॉन्स्टंट आहे ना, मग आलं का R. मी तुम्हाला सांगतो, 2 वेळा सीटला रिपीट क्वेश्चन याच्यावरती. ओके, R1 R2 रेशो दिला असेल, N1 N2 विचारतायत, सेम मटेरियल सेम टेन्शन. ओके, मग तुमच्या लक्षात आलं. पण हे सेम म्हणजे कॉन्स्टंट ना, मध्ये लॉस तुम्ही करणार ना, मग मी क्वेश्चन्स दिले होते ते. बरं, एवढे फॉर्म्युले हे असतील तर तुम्हाला जास्तीत जास्त न्यूमेरिकल म्हणजे फॉर्म्युला हा आहे. दुसरी गोष्ट, पाईप ओपन आणि पाईप क्लोज मध्ये फंडामेंटल फ्रिक्वेन्सीचे फॉर्म्युले आहेत. पुन्हा ओव्हरटोन, हार्मोनिक्स रिलेटेड क्वेश्चन्स आहेत. पुन्हा हा जो म्हणजे हा जो फॉर्म्युला आहे स्टेशनरी वेव्हचा डायरेक्टली बघा, A cos बघा 2πx/λ आणि sin 2π/nt. म्हणजे मी मेन इक्वेशन तुम्हाला दिलं, लक्षात घ्या. मग तुम्हाला सीईटीला काय होतं की व्हॅल्यू दिलेल्या असतात. A च्या ठिकाणी 6 दिला असेल, 2π/λ च्या ठिकाणी काहीतरी 4, 5, 6 काहीतरी असेल. मग तुम्हाला दिलेल्या इक्वेशनला या इक्वेशनशी कम्पेअर करून तुम्हाला x चा जो कोएफिशियंट असेल 2π/λ, t चा जो कोएफिशियंट असेल तर ओमेगा म्हणजे 2πn, असं कम्पेअर करून सॉल्व्ह करायचं आहे. प्रॉब्लेम सोपे आहेत, पुस्तकातले प्रॉब्लेम पटकन बघा आजच्याच. ओके, नाही तर मी तुम्हाला 2 वाजता मी प्रॉमिसच करतोय की पुस्तकातले सगळे प्रॉब्लेम आज त्या लेक्चरला सॉल्व्ह करून देतो. आता बोललो म्हणजे देणारच आहे, लक्षात घ्या. पण ही तो क्रॉस हवा आहे आता. हा, आम्ही करणार आहे अभ्यास, आपण करूया अभ्यास. ठीक आहे.